हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात आपण? आय होप सर्वजण आनंदित आहात, मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत इयत्ता 10वीचा जो युनिट 4 आहे त्यातील 4.1 पहिली पोएम, ती म्हणजे द वर्ड इज माइन. या पोएमचं ॲप्रिशिएशन आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ॲप्रिशिएशनचा प्रश्न परीक्षेमध्ये एकूण 5 मार्कासाठी येत असतो. 5 पैकी 5 मार्क तुम्ही घेऊ शकता. फक्त दिलेला फॉर्मॅट तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि दिलेली माहिती तुम्हाला काय करायची तर परीक्षेमध्ये लिहायची असणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इयत्ता 10वीच्या सर्व पोएम्स ज्या आहेत त्या सर्व पोएम्सची काय केलेली आहे तर व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत ॲप्रिशिएशनच्या. त्या जाऊन तुम्ही काय करू शकता तर सर्व पोएमचे ॲप्रिशिएशन समजून घेऊ शकता. चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग द वर्ल्ड इज माइन या पोएमचं ॲप्रिशिएशन समजून घ्यायला. ॲप्रिशिएशन ऑफ पोएम द वर्ल्ड इज माइन. ही जी पोएम आहे या पोएमचं ॲप्रिशिएशन आपण बघत आहोत या व्हिडिओमध्ये. जसं मी तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं की हा जो ॲप्रिशिएशनचा प्रश्न असतो तो 5 मार्कासाठी परीक्षेमध्ये विचारला जात असतो. ओके, 5 पैकी 5 मार्क तुम्ही घेऊ शकता. फक्त दिलेला फॉर्मॅट तुम्हाला फॉलो करायचा असणार आहे. तर बघा कशा प्रकारे लिहिलं जाईल. तुम्हाला पोएम दिलेली असेल, त्या पोएममधून तुम्हाला ॲप्रिशिएशन लिहायचं आहे. सर्वप्रथम टायटल तुम्हाला लिहायचं आहे, ते म्हणजे द वर्ड इज माइन असं लिहिता तुम्हाला अर्धा मार्क मिळेल. पोएटचं नाव लिहित आहे, जसं पोएटचं नाव काय आहे जॉय लवलेट क्रॉफोर्ड असं तुम्ही लिहिताय, तुम्हाला अर्धा मार्क मिळणार आहे. राईम स्कीम, आता या पोएमची राईम स्कीम जी आहे ती तुम्हाला पाठ करायची आहे किंवा तुम्ही पोएममध्ये बघून फाइंड आउट करू शकता. पाठ केलं तर कधी योग्य असेल. स्टांजा 1ची जी रायमिंग स्कीम आहे ती आहे aaabbcc. स्टांजा 2ची जी रायमिंग आहे ती आहे abbccdd. स्टांजा 3ची रायमिंग स्कीम आहे aabbcc. स्टांजा 4ची रायमिंग स्कीम आहे AAAABB. ओके, हे 4 स्टांजाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रायमिंग स्कीम तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर आहे फिगर्स ऑफ स्पीच. फिगर्स ऑफ स्पीचमध्ये ॲलिट्रेशन, ॲपॉस्ट्रॉफी, हायपरबोली, इन्व्हर्जन. ओके, हे फिगर्स ऑफ स्पीच तुम्हाला घ्यायचे असणार आहेत. कुठलं एक लिहिलं तुम्हाला 1 मार्क मिळेल. हे रायमिंग स्कीम तुम्ही लिहिलं त्याला 1 तुम्हाला मार्क मिळणार आहेत. असे 3 मार्क तुमची इथे बनतात. त्यानंतर पुढचं पॉईंट आहे थीम आणि सेंट्रल आयडिया. आता ह्या थीम आणि सेंट्रल आयडियाला असणारे 2 मार्क. मग कसं लिहायचं आहे तुमच्यासमोर दिलेलं आहे, ते पाठ करून ठेवा. परीक्षेत प्रश्न आला या पोएमवर तर तुम्ही हे तसं लिहून टाकायचं आहे. तर थीम किंवा सेंट्रल आयडियामध्ये तुम्ही लिहू शकता द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज टू बी ग्रेटफुल फॉर वॉट वी हॅव. आता या पोएमची सेंट्रल आयडिया मध्यवर्ती कल्पना काय आहे तर आपण आनंदी असलं पाहिजे जे काही आपल्याकडे आहे त्यासाठी. इन्स्टेड ऑफ कंप्लेनिंग अबाउट वॉट वी डू नॉट पजेस. आणि काय जे आहे त्यामध्ये आपण आनंद व्यक्त केला पाहिजेत. इन्स्टेड ऑफ याच्याऐवजी कशाऐवजी तर आपण कायम कंप्लेन करत असतो. कंप्लेन न करता म्हणजे आपल्याकडे नाही आहे त्याची आपण कंप्लेन करतो, त्याची तक्रार करतो, परंतु जे आपल्याकडे आहे त्याबद्दल आपण काय केलं पाहिजे तर आनंद व्यक्त केला पाहिजे. वी हॅव ऑल बीन ब्लेस्ड इन अवर ओन वे अँड वी शूड ऑलवेज थँक गॉड फॉर इट. वी हॅव ऑल बीन ब्लेस्ड इन अवर ओन वेज. आपण सर्व जे आहोत ते ब्लेस्ड आहोत आपल्या मार्गाने. अँड वी शूड ऑलवेज थँक गॉड फॉर इट. आणि आपण काय केलं पाहिजे तर यासाठी देवाचे आभार मानले पाहिजेत. वी शूड ऑलवेज लुक ॲट द पॉझिटिव्ह साईड ऑफ लाईफ. आपण आपल्या आयुष्याच्या पॉझिटिव्ह साईड, जी काही पॉझिटिव्ह साईड आहे आपल्या आयुष्याची त्याकडे बघितलं पाहिजे, ना की फोकसिंग ऑन निगेटिव्ह, ना की नकारात्मक गोष्टी. सकारात्मक गोष्टी आपण बघितल्या पाहिजे आपल्या आयुष्यातल्या. कुठल्या प्रकारच्या नकारात्मक गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला नको. ओके, अशा प्रकारे तुम्ही थीम किंवा सेंट्रल आयडिया या पोएमची लिहू शकता आणि 5 पैकी 5 मार्क तुम्ही या प्रश्नामध्ये घेऊ शकता. ओके, आय होप तुम्हाला ॲप्रिशिएशन समजलेलं आहे द वर्ड इज माइनचं. 5 पैकी 5 मार्क निश्चित प्रकारे घ्या अशा प्रकारे उत्तर लिहून. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पहिल्यांदा मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की हा जो व्हिडिओ याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व पोएमच्या ॲप्रिशिएशनच्या लिंक्स दिले आहेत, त्यावर जाऊन तुम्ही सर्व पोएमच्या ॲप्रिशिएशन समजून घेऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.